नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण एक लॉ सीईटीच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा टॉपिक राष्ट्रीय प्रतीके व महाराष्ट्राची मानचिन्हे हा पाहणार आहोत. हा टॉपिक परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये राष्ट्रीय गीत, राष्ट्रीय गान, राष्ट्रध्वज या संदर्भात प्रश्न विचारले जातात, किंवा महाराष्ट्राची मानचिन्हेमध्ये राज्य प्राणी, राज्य फुलपाखरू या संदर्भातही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्या अनुषंगाने आज आपण या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. तर ठीक आहे, आपण स्टार्ट करूया राष्ट्रीय प्रतीके. तर राष्ट्रध्वज, तर आपण राष्ट्रध्वज बघणार आहोत. राष्ट्रध्वज हा वरील बाजूस केसरी रंगाचा आहे, मध्यभागी पांढरा व खालील बाजूस हिरवा रंग. हे लक्षात ठेवा, वरील बाजूस केसरी, मध्यभागी पांढरा व खालील बाजूस हिरवा रंग आहे. त्यानंतर त्याची लांबी व उंची तिनास दोन प्रमाण आहे. आयताकृती आहे राष्ट्रध्वज. लांबी व उंची ज्याचं प्रमाण तिनास दोन आहे. त्याचबरोबर ज्यामध्ये राष्ट्रध्वजामध्ये जे चक्र असतं ते निळ्या रंगाचं असतं, आणि त्यामध्ये 24 आरे असतात. तो जो चक्राचा आकार आहे, निळ्या रंगाचं चक्र, ते सारनाथ येथील अशोक स्तंभावरील चक्राप्रमाणे आहे. त्याचबरोबर जो हा राष्ट्रध्वज आहे, हा घटना समितीने कधी स्वीकारला हेही महत्त्वाचं आहे. 22 जुलै 1947 रोजी हा राष्ट्रध्वजाचा आकार किंवा राष्ट्रध्वज हा घटना समितीने स्वीकारला. त्यानंतर आपण पाहणार आहोत राष्ट्रीय चिन्ह. तर भारताचं राष्ट्रीय चिन्ह कोणतं? तर मगाशी आपण बघितलं 24 आरे आहेत राष्ट्रध्वजामध्ये, निळ्या रंगाचं चक्र असतं. तर ते अशोक, सम्राट अशोकांनी जे सारनाथ येथील स्तंभ उभारलेला ना, त्यावर जे चिन्ह होतं ते राष्ट्रीय चिन्ह म्हणून घटना समितीने स्वीकारलेलं आहे. त्यामध्ये काय काय आहे? त्यामध्ये त्या जे मूळ प्रतीक आहे त्यामध्ये 4 सिंह आहेत. त्याचबरोबर अजून कोणते प्राणी आहेत? घोडा, बैल, सिंह हे प्राणी आहेत. आणि हे कधी स्वीकारलं? 26 जानेवारी 1950 रोजी ते स्वीकारलेलं आहे. हा जो स्तंभ आहे तो एका दगडामध्येच कोरलेला आहे, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर त्यामध्ये हत्ती हा सुद्धा प्राणी आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत राष्ट्रीय गीत. तर राष्ट्रगीत कोणतं आहे भारताचं? जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत आहे. हे कोणी लिहिलं होतं? तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलं होतं. या गीताचे हिंदी रूपांतर म्हणून राष्ट्रगीत 24 जानेवारी 1950 रोजी स्वीकारण्यात आले. तर 27 डिसेंबर 1911 रोजी राष्ट्रीय काँग्रेसचं जे कोलकात्यातील अधिवेशन होतं, कोलकात्यातील लक्षात ठेवा, तिथे हे सर्वप्रथम गायलं होतं. या राष्ट्रगीतामध्ये 5 कडवेत या ह्याच्यामध्ये 5 कडवेत या गीतामध्ये त्यातील पहिलं कडवं हे राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलेलं आहे. आणि ते गायन करण्यासाठी साधारणतः 52 सेकंदाचा कालावधी जातो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं राष्ट्रगान. तर राष्ट्रगान कोणतं आहे भारताचं? तर वंदे मातरम. हे गीत पहिल्यांदा संस्कृतमध्ये रचलं होतं, तर जनगण मन हे बंगाली भाषेत रचलं होतं, हे लक्षात ठेवा. स्वातंत्र्य चळवळीत हे गीत प्रेरणागीत म्हणून ठरले. त्याचबरोबर ह्या दोन जे बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलं हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. आणि वंदे मातरम आणि जनगण मन ह्या गीतांना समान दर्जा देण्यात आलेला आहे,
हेही लक्षात ठेवा. तर त्यानंतर आपण पाहणार आहोत दिनदर्शिका. तर राष्ट्रीय दिनदर्शिका शके सन यावर आधारित आहे. याचा पहिला महिना चैत्र असतो. वर्षाचे दिवस 365 असतात. तर ही दिनदर्शिका 22 मार्च 1957 रोजी ग्रेगोरियन दिनदर्शिकेसोबत स्वीकारली. कधी स्वीकारली? 22 मार्च 1957 रोजी. हे लक्षात ठेवा या ठिकाणी. तर यानंतर आपण पाहणार आहोत महाराष्ट्राची मानचिन्हे. तर पहिल्यांदा आपण पाहणार आहोत राज्यफूल. महाराष्ट्राचं राज्यफूल जारोळ हे आहे. जारोळ, त्याला ताम्हण असंही म्हटलं जातं. जारोळाचे फूल हे लालसर जांभळ्या रंगाचे व झालरीसारख्या पाकळ्या असणारे असते. लालसर जांभळ्या रंगाचे झालरीसारख्या पाकळ्या असणारे असते. आणि त्याला दुसरं नाव कोकणात या फुलाला मोठा बोंडारा असेही म्हणतात. राज्यफूल विचारला जाऊ शकतो प्रश्न, त्याखाली ह्यामधला कोणताही असू शकतो पर्याय. मोठा बोंडारा, जारूळ किंवा ताम्हण. यानंतर आपण पाहणार आहोत राज्यप्राणी. तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी हा शेकरू आहे. शेकरू म्हणजे उडती खार म्हटलं तरी चालेल. ही खारीचीच एक प्रजात आहे. ही कुठं आढळते? भीमाशंकर हे अभयारण्य, फणसाड, माहुली, वासोटा परिसरात हे शेकरू आढळते. शेकरू हा अतिशय देखणा व दुर्मिळ प्रजातीतील प्राणी आहे. ही दुर्मिळ प्रजाती होत चाललेली आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत राज्यपक्षी. राज्यपक्षी कोणता आहे महाराष्ट्राचा? हरोली, त्याला हरियाला असंही म्हटलं जातं. हा कबूतर वंशीय प्राणी आहे आणि तो महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. याला हिरवा होला किंवा हरोळी असंही म्हटलं जातं. तो आनंदसागर किंवा शेगाव येथे आढळतो. प्रामुख्याने कोणकोणत्या वृक्षावर असतो? तो वड, उंबर, पिंपळ या झाडावर तो असतो. यानंतर आपण पाहणार आहोत राज्यवृक्ष. राज्यवृक्ष कोणता? आंबा. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आंबा आहे. हा आंबा लोकप्रिय फळ आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट फळापैकी एक हे फळ आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत राज्य फुलपाखरू. तर राज्य फुलपाखरू हे ब्लू मॉर्मॉन आहे. तर या ब्लू मॉर्मॉन या फुलपाखराला महाराष्ट्रात पाकोळी राणी असंही म्हटलं जातं. तर हे कुठं आढळतं? संपूर्ण महाराष्ट्रात आढळतं. दक्षिण भारतातील जंगलामध्ये हे फुलपाखरू आढळतं. हे सर्व लक्षात ठेवा. राष्ट्रीय प्रतीके व महाराष्ट्राची मानचिन्हे या संदर्भातील सर्व गोष्टी लक्षात असल्यावर त्या आपल्याला परीक्षेसाठी सोप्या ठरू शकतात. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. थँक्यू व्हेरी मच. आणि लॉ CET बद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाल्यास खालील नंबरवर आपण निसंकोच कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. तसंच आपलं लॉ CET संदर्भात लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकाला तुम्ही हवं तर खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करून मागवू शकता. ठीक आहे. थँक्यू व्हेरी मच.